नमस्कार, आम्ही असत नेहबाग पोरसकडे हांगा आसात आणि काल सांजे संक सुमार एक इन्सिडंट घडल्या। दोन फॅमिली फिरपाक आयिल्ले गोंयान आणि ते वचा आसतना नेहबाग पोरसकडे हांगा तांकां धरपाक आयले आणि दोन जे ड्रायव्हर जे आशिल्ले क्रूज त्या ड्रायव्हर ड्रंक अँड ड्रायव्ह आशिल्ले म्हणून ते ड्रंक करून ड्रायव्ह करताले म्हणून ट्रॅफिक सेलान त्यांचेर कारवाई केली आणि गाडी जी आसा सीज करपाक आयले। सो त्यांच्या वांगडा जे फॅमिली अशी टुराक आयिल्ले ते 18 जण फॅमिली आशिल्ले आणि तांकां हांगा नेहबाग हांगा उतरोवपाक आयले। त्याच्या उपरांत रातभर ते जे फॅमिली आसा ते हांगा रस्त्यार रावन तेंच्यानी दीस काडल्या। सांगपाचें म्हटल्यार की अशी इन्सिडंट की हांगा जे 18 जण आसा तातूंत एक प्रेग्नेंट लेडी आसा आणि 2 पेशंट आसात आणि लेडीज आसात, एक 5-6 जण लेडीज आसात। सांगपाचें म्हटल्यार हांकां खंय तरी प्रोविजन करपाक जाय आशिल्लें पण ते केल्लें ना। आमी ज्या वेळार तांकां विचारलें की तुमकां पोलीस स्टेशनार व्हरूंक ना किंवा तुमकां प्रोविजन करूंक ना जाल्यार ते म्हणटात आमकां कोणी कितें सांगूंक ना आणि आमकां हांगा रस्त्यार देंवयले आणि ते म्हणपाक लागले तुमी वयता जाल्यार बशीन चला म्हणून। थोडी गजाली आसा पळय, आतां हायवे हो जाल्यार पयच्यान आमी पळयतात की रोड एक्सिडंट जायत आसा, पूण हेजेर नियंत्रण जर बरे रितीन करतलो जाल्यार ट्रॅफिक जे पुलीस आसा तेंच्यांनी योग्य रितीन काम करपाची गरज आसा। आतां सगळ्या कडल्यान कंप्लेनी येतात की बाबा पुलीस हांगा रावतात आनी त्रास करतात, थंय रावतात आनी त्रास करतात, जाल्यार तांचो सुपिरियर आसा तांचे कडेन हांव रिक्वेस्ट करता की तांच्यांनी हेजेर योग्य रितीन सुपरवायज करप की बाबा खरेंच जे डेप्युटेड जे पुलीस आसा, ट्रॅफिक आसा, जे ज्या जाग्यार ट्रॅफिक आडयतात, जे व्हायलेटर आसा तांकां हें करतात, कायद्या प्रमाणे तांकां चलना बिलना दितात, हे सारकें करतात काय करिना जाल्यार हेजेरूय एक मॉक ड्रील कशें करतात तशें जावपाक जाय तेंचे कडेन। तेन्नाच कळटलें की बाबा हे सारकें करता की ना। आतां हो इन्सिडंट एका पंचान म्हाका सकाळी फोन केला की काल एक गाडी 2 गाडयो धरल्यात आणि ड्रंक अँड ड्रायव्हर पियालेले असले आणि तातूंत बायलां आसा आनी राती हांगाच रावल्या म्हणून। जेन्ना हांव हांगा येयलो तेंच्या कडेन विचारलें जाल्यार ती म्हणटात की आतां काल गाडयो धरून तांकां हांगा देंवयली आणि त्यांच्यो गाडयो पुलीस स्टेशनाचेर घेवन गेले म्हणून। जेन्ना PI कडेन उलयलो, PIन सांगलें सविस्तर की तांकां आमी रिक्वेस्ट केल्ली हांगा दादा गेस्ट हावजान किंवा आनी रावपाचें एकोमोडेशन आमी रेडी करून दिता जाल्यार ती आयकनात। पूण तरी आसून एक ट्रॅफिक PIक रिक्वेस्ट करता, आयज हांगा आमकां गेल्या 8 दिसान हांगा एक एक्सिडंट जावन बायल एक्सपायर्ड जाली, ताच्या उपरांत हांगा ट्रॅफिक पुलीस रावपाक लागले, बरी गजाल आसा। पूण ज्या वेळाचेर तुमी गाडयो आडयतात आनी जर तुमकां व्हायलेटर मेळटात ड्रंक अँड ड्रायव्ह, ती गाडयो तुमी पुलीस स्टेशनाचेर व्हरतात आनी ते जर गाडयेन जर बायलां आसात जाल्यार ते बायलांची योग्य रितीन सुरक्षीत खंय तरी व्हरपाची जबाबदारी पुलिसांनी घेवची। आयज हांगा 10 बायलां आसा, तेंच्या बरोबर 2 धाकटी भुरगीं आसात आनी आयज सबंद रातभर ती हांगा न्हिदल्या खंय उक्त्यार। एका तरी वेळाचेर जर अती प्रसंग किंवा भुरगे कोणी तरी उखलून व्हेले जाल्यार कोणाचेर येतले आहले? पुलिसांचेरूच येतले आहले न्ही। जबाबदारी पुलिसान घेवची। जर अशी जर काही मंडळी जर आयकना जाल्यार पुलीस स्टेशनाक फोन करात तुमी, तांच्यो लेडीज कॉन्स्टेबल हाडात तांकां आनी गाडयेन भरून व्हरान पुलीस स्टेशनाचेर तरी दवरा, ही वेवस्था करा तुमी। अशें तुमी रस्त्यार सांडून वचूं शकनात कोणाकूय, खास करून जे महिला आसात ते। महिलांची सुरक्षा हे आमचें पयलें प्राधान्य आसा आनी त्या करपाकूच जाय, ते पुलीस आसूं ना जाल्यार सामान्य नागरीक आसूं। आनी ज्या वेळाचेर जर अशी कोण आयकनात जाल्यार आमचे हांगा पंचायत लागीं आसा, गांव आसा लागीं, पुलिसाची जबाबदारी तांकां पंचांक बाबा सांगा तुमी, आमी तरी वेवस्था करतले आहले, नाल्यार पुलिसेक फोन करून सांगतले आहले की तांकां तुमी व्हरा म्हणून। अशें करूं नाकात तुमी, कारण अशा गजालीन आयज आमचें गोंयचें नांव पिड्ड्यार जातलें, आयज तुमचे पुलिसांचें नांव पिड्ड्यार जातलें सबंद देशभर आनी एक ठपको बसतलो की आयज गोवा पुलीस, ट्रॅफिक पुलीस हे येता वयता सगल्यांक त्रास करता म्हणून। हो ठपको घेवं नाकात, कारण तुमच्या कामाचेर गोंयचे अस्मिताचें नांव आसा, हे जर खराब जालें जाल्यार सगळ्यांचेंच नांव खराब जातलें। सो एक रिक्वेस्ट आसा की ह्यान फुडें ज्या गाडयेन बायलां आसात त्या बायलांची व्यवस्थीत खंय तरी रावपाची वेवस्था तुमी करपाची, ही तुमची जबाबदारी आसा। आनी तांच्या सुपीरियर आसा DYSP ताकाय आव्हान करता की हेजेर तेणी जातीन लक्ष घालचो आनी जे व्हायलेटर आसा तांकां सोडपाचें ना, हेवूय ते तुमकां हांव सांगता। सर, काल 6 वाजता आम्ही गोव्यावरून आमच्या लातूरला निघालो होतो। रस्त्यामध्ये इथं गाडी अडवली,
गाडी अडवल्यानंतर ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये आमचे 2 ड्रायव्हर त्यांनी हे केले. पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की इकडे बघा, ही पूर्ण आमची फॅमिली आहे, लहान मुलं आहेत, प्रेग्नंट लेडीज आहेत सोबत, 2 पेशंट आहेत सोबत. हे सगळे घेऊन आम्ही त्यांना मग रिक्वेस्ट करत होतो की सर आमची काहीतरी व्यवस्था करा, आम्हाला कुठंतरी थांबवा आणि मग तुम्ही गाड्या घेऊन जा. त्यांनी आमची एकही गोष्ट न ऐकत आमच्या गाड्या आणि आमचे ड्रायव्हर आणि आमचं सगळं सामान घेऊन गेलेले आहेत. रात्रीपासून आम्ही इथं रोडच्या कडेला रात्र काढलेली आहे. सर माणुसकी नावाचा काही प्रकार या गोवा पोलिसांच्या कुठं आहे का नाही हा प्रश्न आमच्या मनामध्ये खरंच हे झालेला आहे. आणि मी खरंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला इथून आव्हान करते की गोव्याला कुणीच परत येऊ नये, कारण इतके हे गोव्याचे पोलीस नीच आहेत की सर ह्या पद्धतीची आम्हाला त्यांनी वागणूक दिलेली आहे. अख्खी रात्र आम्ही इथं बसून काढलेली आहे. बघा रात्रभर सगळे उपाशी आहेत सर. आजूबाजूला कुठंच काही दिसत नाही आहे, आम्हाला इथलं काही माहिती नाही आहे, आम्ही कुठं जाणार होतो. किमान त्यांनी आमच्या लेडीजच्या सिक्युरिटीची तरी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती सर रात्री. तुमच्या ड्रायव्हरचं काय म्हणून ते ड्रंक अँड ड्राईव्ह? त्यांनी म्हणजे रात्री तिथं ड्रंक केलेले होते परवाच्या रात्री, आणि काल आम्ही ज्यावेळेस इथून जात होतो त्यांनी आमची गाडी अडवली. आणि आमची गाडी अडवल्यानंतर ते म्हणतात की ते दोघं पिलेले आहेत. पण रात्री पिलेलं मला म्हणायचं की सकाळी ड्रायव्हिंग करताना काय प्रॉब्लेम आहे त्यांना. दुसरी गोष्ट सर, रात्री आमचं 6 वाजता गाडी इथं पकडलेली आहे. आम्ही 6 वाजल्यापासून इथं बसलेलो आहेत. फक्त आमच्या 2च गाड्या त्यांनी पकडलेल्या आहेत आणि रात्रीपासून एकही पोलीस इथं ड्युटीवर नाही आहे. आम्ही रात्रीपासून ह्याच्या पुढं बसूनच आहेत. पण एकाही गाडीला त्यांनी पकडलेलं नाही. दुसऱ्या त्यांनी रात्रभर ड्युटीला नाहीत, सकाळी ड्युटीला नाहीत. आता रात्रभर किती गाड्या गेल्या हे त्यांनी पाहिलं नाही. त्यांना आमच्या 2च गाड्या दिसल्या का? मला सांगा टोटल किती जण आहेत तुम्ही? 18 जण आहेत सर. 18 जण म्हणजे 2 गाड्या होत्या तुमच्या. लहान मुलांसहित 20 जण आहेत. 2 लहान मुलं आहेत सर, 1 वर्षाखाल्ले, आणि बाकी 18 मोठे लोक आहेत आम्ही. म्हणजे मूळ तुम्ही कुठचे? लातूरचे सर. लातूर. ओके मॅडम, ते काय म्हणतात माहिती आहे, पोलीस आम्ही ज्यावेळी पोलिसांना संपर्क साधला त्यावेळी म्हणतात त्यांना आम्ही सांगितलेलं पोलीस स्टेशनमध्ये या किंवा कुठेतरी लॉजमध्ये चला, असं काहीतरी. खोटं बोललेले आहेत सर. त्यांनी काहीच बोललेलं नाही. त्यांनी पहिल्यांदा आमच्या गाडीच्या चाव्या काढून घेतल्या, ड्रायव्हरला बाजूला बसवलं, एक गाडी तर स्वतः चालवत नेले आणि एक गाडी ड्रायव्हरला चालवायला लावून घेऊन गेले. तर आमचा काही विचार केला. आम्ही विचारलं तर आम्हाला म्हणले बस पकडून बसनी जा, कुठं जायचं तिथं बसमध्ये जावा तुम्ही. आमची त्यांनी कसलाच विचार केलेला नाही सर. उलट आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की आम्हाला कुठेतरी गावात तरी पोहोच करा, लॉजवर तरी पोहोच करा, आम्ही तिथं राहू शकू. तिथं बसल्यावर ते पण ऐकलं नाही सर. त्यांनी आमचं काहीच न ऐकत आमची गाडी घेऊन गेलेली. तिथं आतरण करून बसला होता तर त्याने म्हणले दुसरी गाडी बोलून तुम्हाला पण उचलेल आणि केस टाकेन तुमच्यावर. तुमच्यावरच केस टाकीन म्हणले आम्हाला. उलट तिथं जास्त बोललात तर तुमच्यावर पण केस टाकीन. ऑफिसरचं नाव काय होतं? का कोण? ओके. त्यांच्यासोबत दुसरे 3-4 जण होते सर. सगळ्यांच्या हातापाया पडून आम्ही रिक्वेस्ट केल्या पण एकानंही ऐकलं नाही. किमान त्यांचं एवढं तरी त्यांचं काम होतं सर. आम्हाला इथं गाव जवळ कोणतं आहे त्या गावापर्यंत त्यांनी आम्हाला नेऊन पोहोच करायला पाहिजे होतं. किमान पोलीस स्टेशनमध्ये तरी त्यांनी आम्हाला न्यायला पाहिजे होतं. पण इतका मोठा गुन्हा नव्हता की त्यांनी आम्हाला असं रस्त्यावरती सोडून सगळ्या गाड्या घेऊन तिथं जाऊन शिक्षा करण्याची. म्हणजे गाडीमध्ये दारूच्या बॉटल नेतात त्यांना तुम्ही मोकाट सोडता आणि आमच्या फक्त काय तर आम्ही फॅमिली फिरायला आलो म्हणून तुम्ही आमच्यावरती असा अन्याय करता का? सांगा. रात्रीपासून किती विनंती केली, लहान लहान लेकरं आहेत, पोरांची आहेत, आम्हाला इथला एरिया काहीच माहीत नाही. किती पाया पडलं म्हटलं तरी सुद्धा त्यांनी ऐकले नाही. तर आम्ही रातभर इथं जागलो, पोटाला अन्न नाही, लेकरं रड लागल्या, त्यांनी कुणाची काही ही परवाच नाही त्यांना सांगायची. हां बरं, परवा दिवशी रात्री पिलेले होते ड्रायव्हर, काल पिलेले नव्हते. त्याच्यासाठी त्यांनी पकडले. बरं गाड्या नेले तर ड्रायव्हरला नेले तर नेले, गाड्या तर थांबू द्यायचं की इथं लेकरावासाठी. आता तुम्ही इथला एरिया सांगला, आम्हाला काही माहिती नाही. आम्ही बसलो जागर, कुठलं टोळकं येऊन काय करतं की सगळे पोराटगी, लहान लहान मुली, लहान लेकरं, लहान मुलं, आम्ही का करायचं इथं? हां ह्या लेकरावाच्या नादानं ह्या गोव्याला आलं. सगळे 1000 जण सांगलाली इथं. 100 गाड्यांनी ड्रायव्हरनं गमले, तिकडे पोलीसवाले लेबे करायचं, दंड घेतात, ती गाड्या नकोच म्हणले. हे ड्रायव्हर निघाली तर ही बसलाच इथं आम्हाला दंड कुठून भरायचा? लेकरावाच्या हातासाठी आम्ही आलो इथं का आमच्या पैसे असतील धापाच करून टाकलो. आता ह्यांना द्यायचे कुठून आणि आम्ही करायचं काय इथं? एवढे लेकरं बाळा सगळे उपाशी मारलेल्यात. रात्रपासून काल 6 वाजल्यापासून इथून बसणं. किती दिवस बसायचं असं? किती कुठला दंड द्यायचा ह्यांना? आम्ही खायला मोतावा लेकराच्या हट्टासाठी मोर मजुरी करून आम्ही इथं पैसे घालून आलो. बघायचं लेकरावाला दाखवायसाठी मजुरी करून पैसे घालून आलो. आता ह्यांना कुठले द्यायचं आम्ही पैसे? आमची ऐकत नाही. आम्ही ठिकाणी भरलोय अजून
जाते वेळेस जाते वेळेस किती वेळेस भरलं त्यांच्या पावत्या भरलं 700 रुपये. तर ह्यांना बी रिक्वेस्ट केलं ह्या पैसे तुमचे काय 1000-2000 देता बरं सोडा आम्हाला जाऊ द्या. तरी सुद्धा ह्यांनी ऐकली नाहीत. म्हणजे ह्याला आया बहिणी आहेतच का नाही, मळबायला आहेत का नाही, यांच्या आशे सोडूनच गेले असते का वाटावर. ज्यावेळेर आमी ट्रॅफिक सेल ट्रॅफिक PI विश्वजीत चोडणकर हांकां कॉन्टॅक्ट केल्या. तेंच्यांनी अशें म्हटलें की आमी तांकां गाडी सीज केल्या उपरांत तांकां पोलीस स्टेशनार रावा म्हणून आमी तांकां रिक्वेस्ट केल्या आनी खंय तरी जे रेंटाक हाऊस आसात तेंचेर तुमी वचून रावा म्हणून तांकां आमी रिक्वेस्ट केले. पण तेंच्यांनी खंय आयकोंक ना. सो आमचें जें काम आसा आमी कारवाय जे करपाक जाय आशिल्लें सद्या एक्सिडंटाचो प्रमाण जें आसा गोव्यान वाडत आसा. सो त्या खातीर आमी आमचें काम केलें. पण आमी तांकां सुरक्षा खातीर आमी तांकां सांगलेलें की वचून तुमी पोलीस स्टेशनार या. पूण तेंच्यांनी आयले ना अशें PI कडल्यान आमकां इन्फॉर्मेशन मेळटा. ज्या वेळार आमी ह्या फॅमिली कडेन आमी विचारलें जाल्यार ते फॅमिली म्हणटा आमकां अशें पुलिसान कांयच सांगोंक ना. पूण पुलिसान आपलें काम केल्लेलें आसा आनी जेंकां लोकांक जे रस्त्यार तेंच्यांनी देंवयले. संक सुमार इन्सिडंट घडले त्याच्या उपरांत तांच्यांनी खंय तरी दाब्यार खंय तरी वचून रावपाक जाय आशिल्ले. ते राविल्ले ना. पूण तेंच्यांनी ते आतां जो मेरेन गाडी मेळासर ते आतां ते हांगाच आसात नैबाग पोरस कडेन हांगा. एकंदर गोंयान सद्या एक्सिडंटाचो जो प्रमाण आसा वाडत आसा. ट्रॅफिक सेलाचे जे स्टाफ आसात PI आसात ते आपलें काम करीत आसात. खंय तरी एक्शन घेत आसात. ड्रंक एंड ड्रायव्ह विदाउट हेल्मेट सीट बेल्ट. सो खंय तरी ह्या फुडें अशा लोकांक जेन्ना लेडीज महिला दिसतात त्या जाग्यार खंय तरी त्या टायमार पुलिसान त्या महिलेच्या सुरक्षा खातीर खंय तरी बंदोबस्त करचे, तांकां सोय करून दिवचे अशे मागणी हांगा लोकलान केल्लेले आसात. आनी ताच बरोबर सरकारान खंय तरी लोकांच्या हिता खातीर ज्या वेळेर तुमी एक्शन घेतात, एक्शन घेतल्या उपरांत खंय तरी लेडीज जर आसात तांकां रातच्या टायमार अशा परिस्थिती येवचे न्हय तर हाचेर खंय तरी लक्ष दिवचें अशें हांगा जे समाजसेवक आसा आनी ताच बरोबर काँग्रेस लिडर आसा जितेन गांवकर हांच्यानी अशें म्हटलेलें आसात. एकंदर काल जे इन्सिडंट घडल्या ते इन्सिडंटांसून 18 जण जे आसात, काही भुरगे आसात, काही महिला आसात, काही जाणटे आसात, तांकां ही परिस्थिती आयल्या. कोणें आसूं पण माणुसकीच्या दृश्टीन माणुसकीच्या नजरेन जर पळयत जाल्यार खंय तरी तांकां मदत करचे हे गरज आसता. पण हांकां मदत केली ना. पण ह्या फुडें अशी घटना जावची न्हू हाचेर सरकारान लक्ष दिवप खूब गरज आसा. प्रुडंटा खातीर पेडणेच्यान मकबूल माळगी. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.